नमस्कार मंडळी. आज मी ना बाजारात गेली होती. मस्तपैकी अशी नाचणीचे ना पोहे भेटले मला. तर ह्या पोह्यांचा ना चिवडा छान लागतो. तर मला ना ह्याच्याबरोबर मी ज्वारीचे पण पोहे घेतले. दोन्ही सेम पोहे आहेत असे पातळ असे. त्यामुळे मी ह्याचा ना चिवडा केला मिक्स असा. एकदम साधा सोपा असा मी चिवडा केला आणि खूप छान लागतो. तर नाचणीचे पोहे जरा असे लालसर होते आणि असे ज्वारीचे पोहे जे होते असे एकदम सफेद पांढरे शुभ्र होते. तर हे पोहे आता आपल्याला भाजून घ्यायचे आहेत कारण आता पावसाळासुद्धा आहे. त्यामुळे तसे एवढे कुरकुरीत नसतात. म्हणून जरासे आपण हे परतून घ्यायचे आहेत. तर गॅसवर मी आता कढई ठेवली आणि त्यामध्ये पहिले आधी नाचणीचे पोहे जे आहेत ते मी भाजून घेते. असं चांगले असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे बारीक गॅसवर. रंग वगैरे असं चेंज करेपर्यंत आपल्याला भाजायचं नाही. फक्त कुरकुरीतपणा यायला पाहिजे. तर हे बघा हातात घेतल्यावर असा कुस्करा होतोय म्हणजे हे पोहे झालेले. त्याचबरोबर मी ज्वारीचे सुद्धा पोहे भाजून घेते. तर असं हे दोन्ही पोहे मी आता भाजून घेतलेले आहेत. हे बघा. हे सुद्धा आता भाजले. तर आता त्याच कढईमध्ये मी तेल घातलंय. वाटीभर मी कच्चे शेंगदाणे घातले. ते आपल्याला चांगले असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. लालसर रंग येईपर्यंत आपल्याला भाजायचे. आता हे झालेले आहेत भाजून. तर आता एका चाळणीवर काढून घेते मी. तर आता सगळे शेंगदाणे मी काढून घेतले. आता ते पोहे जे आपण भाजून ठेवले होते नाचणीचे आणि ज्वारीचे मी मिक्स केलेले आहेत. त्यामध्येच आपल्याला हे शेंगदाणे घालायचे. यामध्येच मी आता चण्याची जी भाजकी डाळ असते ना ती घातलेली आहे. ती सुद्धा आपल्याला अशीच भाजून घ्यायची आहे. आता हे झालेलं आहे. हे सुद्धा आपल्याला असं चाळणीवर काढून घ्यायचं आहे. तर लगेच आपण त्या पोह्यांवरच हे चण्याची डाळसुद्धा घालायची आहे. हे बघा. आता आपण काय करायचं सुकं खोबरं घालायचं आहे. तर त्याच वाटीच्या मापाने मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. पातळ पातळ असे कापं करायची. छान लागतात आणि लालसर रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे सुद्धा मी सुकं खोबरं चांगलं व्यवस्थित भाजून घेतलं. ते सुद्धा आपल्याला चाळणीवर काढून घ्यायचं आहे. ते सुद्धा आपल्याला काय करायचं आहे पोह्यांवर घालायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे हिरवी मिरची घ्यायची आहे. हिरवी मिरची मी बारीक कट करून घेतलेली आहे. चांगली आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. हे बघा. आता हिरवी मिरचीसुद्धा मी भाजून घेतली. जास्त नाही 5-6 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहे. कढीपत्ता घालायचा आहे. तर कढीपत्ता जरा मी धुवून थोडासा सुकवला होता आणि व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. तो सुद्धा आपल्याला त्या पोह्यांवर घालून घ्यायचा आहे. हे बघा. आता झालेलं आहे. आता हे जरा मला भांडं छोटं वाटतं म्हणून मोठं असं पातेलं घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला हा चिवडा व्यवस्थित मिक्स होईल. आता ह्या पातेल्यामध्ये मी हा सगळा चिवडा मिक्स करून घेते. तर मी जो मसाला वगैरे जो घालणार आहे तो मी फक्त बाहेरून विकत आणलेला मी घातलेला आहे. तुम्ही पाहिजे तर घरात मसाला तयार करू शकता. म्हणजे धने पावडर, जिरे पावडर, आमचूर पावडर तुम्ही घालू शकता. लाल तिखट, थोडंसं मीठ असं करून आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर मी रामबंधूचा मसाला वापरला आहे चिवडा मसाला. छान लागतो, छान टेस्ट आहे. 3 चमचे घातलेले आहे. जर तिखट कमी असेल तर एखादा चमचा तुम्ही परत घातला तरी चालतो. यामध्ये 1-1.5 चमच्यावर पिठी साखर घालायची आहे. एक चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. हळद घालायची 1 चमच्यावर आणि जो कढईतला तेल जो उरला होता तो मी सगळा घातलेला आहे. तेल गरमच होतं त्याच्यामुळे मी तो थोडंसं घातलेलं आहे. जास्त मी तेल ते परत मी काही वापरलेला नाही आहे. आणि ह्यामध्ये सगळं मसाला वगैरे जर कमी असेल थोडासा घालू शकता तुम्ही. तयार आहे झटपट असा हा नाचणीच्या पोह्यांचा आणि ज्वारीच्या पोह्यांचा असा मिक्स चिवडा केलेला आहे. साधा सोपा असा हा चिवडा आहे. नक्की करा मुलांच्या टिफिनसाठी, मधल्या वेळेत चायबरोबर खाण्यासाठी असा हा चिवडा आहे. भन्नाट आहे. पावसाळ्यात खायला खूप छान लागतो आणि आवडला असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही आवडीने बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.